दुधाळ कांद्याची पात आणि खरपूस पापुद्रा असलेली बाजरीची भाकरी, वा मजा काही वेगळीच. तुम्ही बघू शकता आपली कांद्याची पात अगदी दुधाळ अशी आणि त्यासोबत खरपूस आणि पापुद्रा असलेली बाजरीची भाकरी. जेव्हा आपली बाजरीची भाकरी छान फुलते तेव्हाच तिला छान पापुद्रा तयार होतो. चला तर बघूया मग ही बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात यांची रेसिपी, ती कशी बनवायची याची पूर्ण पद्धत मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी. कांद्याची पात बनवण्यासाठी आपण अशा पद्धतीने कांद्याची पात कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही एक जुडी आहे, पूर्ण ती आपण कापून घेतलेली आहे. तसेच एक वाटी इथे आपण दाण्याचा म्हणजे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तो आधी शेंगदाणे भाजून मिक्सरमधून बारीक करून घेतलेले. तसेच 6 हिरव्या मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहे. कांद्याची पात बनवताना आपण लसूण वापरणार नाही आहोत, कारण कांद्याच्या पातीलाच तिची एक छानशी अशी बेसिक चव असते. त्यामुळे इथे लसूण वापरायचा नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता हिरवी मिरची आणि घेतलेला शेंगदाण्याचा कूट हे दोन्ही आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. त्याचं पातळ मिश्रण करणार आहोत. कांद्याची पात स्वच्छ धुवून घ्यायची आहे करण्यापूर्वी. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाणे आणि शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरच्यांचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करत आहोत. त्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे. तेल तापलेलं आहे आणि फोडणीसाठी आपण फक्त जिरेच घेणार आहोत. जिरे तडतडायला लागले की मग स्वच्छ धुतलेली कांद्याची पात त्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही जी कांद्याची भाजी, कांद्याची पात जी बनवणार आहोत ती दुधाळ अशी कांद्याची पात बनवणार आहोत आणि अतिशय चविष्ट देखील असेल. यासोबतच मी तुम्हाला पुढे बाजरीची भाकरी कशी बनवायची ती पण रेसिपी यासोबतच घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत राहा. त्यातच आता बारीक जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते आपण ऍड करतोय. शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं वाटण. आणि हवं तेवढं प्रमाण पाण्याचं घ्यायचंय, पाणी ऍड करायचंय. तुम्ही बघू शकता अशी दुधाळ अशी छान कांद्याची पात दिसते. आणि कांद्याची पात म्हटलं म्हणजे ही सगळ्यांनाच आवडणारी अशी ही भाजी आहे. त्यातच आता चवीनुसार आपण मीठ ऍड करणार आहोत. ते हलवून घ्यायचं. आणि आता उकळी येऊ द्यायची आहे. भाजी शिजवून घेताना मीडियम आचेवर शिजवायची आहे. साधारण मीडियम आचेवर जर आपण गॅस ठेवला तर 10 मिनिट लागतात भाजी शिजण्यासाठी. उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण एकदा परत त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. अजूनही भाजी शिजण्यासाठी वेळ आहे. साधारण एक 5 मिनिट लागते. त्यानंतर आपली भाजी तयार होईल. भाजी शिजते तोपर्यंत आपण एकीकडे बाजरीची भाकर करून घेऊया.
त्यासाठी थोडंसं चवीनुसार मीठ टाकतोय आपण त्यामध्ये. पीठ आपण आता मळून घेतोय. अशा पद्धतीने आपण आता पीठ मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कसं मळलं जातं ते. जोरात मळून घ्यायचं म्हणजे भाकर मोडत नाही, काही नाही, छान येते. खूप घट्टही नाही बनवायचं. छान असं करकसून मळून घ्यायचंय आणि सॉफ्ट असलं पाहिजे पीठ, मऊसर असलं पाहिजे, कडक नसलं पाहिजे. नाही तर भाकरी वळल्या जात नाही, थापल्या जात नाही आणि ती बाजूने मोडत चालते. ती मोडू नये म्हणून पीठ असं मऊसर ठेवायचं. ते हातावर अशा पद्धतीने थापून घ्यायचं. थोडंसं पीठ परातीला लावून तो भाग पुसून घ्यायचा, गुळगुळीत करून घ्यायचा, म्हणजे भाकर सरकायला मदत होते. आणि खाली पीठ पण घ्यायचं, कारण आपलं पीठ जे असतं ओलं असतं, तर सुक्कं पीठ घेतल्यामुळे त्यावर भाकर सरकल्या जाते. आणि अशा पद्धतीने ती थापायची. तर अशा पद्धतीने आपण भाकर थापून घेतलेली आहे. आता ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजताना पण त्याचं एक वेगळं टेक्निक असतं. जी खालची बाजू आहे ती तव्यावर टाकायची आणि त्यावरून पाण्याचा हात फिरवायचा. पाण्याचा हात अशा पद्धतीने फिरवायचा की पूर्ण त्याची कडामेरा पाण्याने ओली झाली पाहिजे. अशा पद्धतीने पाणी लावलेला भाग वाळू द्यायचा नसतो, नाही तर भाकर चांगली येत नाही. लगेच उलटी करायची. अशा तऱ्हेने एक बाजूने आपली भाकरी भाजून झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू गॅसवर घेणार आहोत. अशी छान खुसखुशीत खरपूस भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली भाकरी तयार झालेली आहे. पण अशाच पद्धतीने आपल्या सर्व भाकरी करून घेऊ. एकीकडे भाजी सुद्धा चेक करू तयार झाली आहे की नाही. आपली भाजी इथे शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली छान टेस्टी अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. त्यासोबत बाजरीची भाकर देखील तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाकर छान फुलायला लागलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण भाकरी भाजून घेणार आहोत छान.
अशा पद्धतीने आपली दुसरी भाकरी देखील तयार झालेली आहे. इथे आपण दोघीही भाकरी करून घेतलेल्या आहेत. चला तर आता छानपैकी सर्व करूया. भाजी, कांद्याची भाजी आणि भाकरी. मस्त गरमागरम कांद्याची पात आणि त्यासोबत गरमागरम भाकरी. तर तयार झालेला आहे आपलं छानपैकी कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी. ही भाजी अतिशय सुंदर टेस्टी लागते. भाकरी सोबत तर त्याची चव अजूनच वाढते. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा आपली ही रेसिपी. भाजी जेव्हा तुम्ही भाकरी सोबत खातात त्यावेळेस चुरून खाल्ली तर त्याची मजा अजूनच छान वाढते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला कमेंट देखील करा.